नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी चॉप यूट्यूब चॅनलवरती। मित्रांनो, सीमा सडक संघटनेतर्फे इथं भरपूर पदांची भरती निघालेली आहे। मित्रांनो, भरपूर पद आहेत, वेगवेगळे पद आहेत, पगारसुद्धा चांगला भेटणार आहे आणि फीसुद्धा जास्त नाही आहे। मित्रांनो, तर तुम्ही इथं जरूर अप्लाय करू शकता। मित्रांनो, सरकारी नोकरीची इथं संधी आहे। मित्रांनो, कोणकोणती पदं निघाली आहेत चला पाहूया डायरेक्टली जाहिरातीवरती, किती पदं निघाली आहेत ते सर्व आपण पाहूया जाहिरातीवरती। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर ओपन झालेली जाहिरात, बॉर्डर रोड्स विंग्स म्हणजेच सीमा संघटन विभागातर्फे निघालेली भरती आहे। तुम्ही तर पाहू शकता पदं कोणकोणती आहेत, तर ड्राफ्ट्समन आहे, सुपरवायझर आहे, सुपरवायझर स्टोअरसाठी पद निघालेलं आहे, सुपरवायझर चिपरसाठी पद आहे, हिंदी टायपिस्टचं पद निघालेलं आहे, ऑपरेटर कम्युनिकेशनचं पद आहे, फॅब्रिकेशन वेल्डिंग मल्टीस्किल्ड वर्कर आणि मल्टीस्किल्ड वर्कर कुक यासाठी निघालेली भरती आहे। तुम्ही तर पाहू शकता एकूण पदं 246 पदं, 246 पदांची भरती आहे। ड्राफ्ट्समनची 14, सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशनसाठी 7 पदं आहेत, सुपरवायझर स्टोअरसाठी 13 पदं आहेत, त्याचबरोबर सुपरवायझर चिपरसाठी 6-9 पदं आहेत, त्याचबरोबर हिंदी टायपीसाठी तुम्ही पाहू शकता 10 पदांची भरती आहे, ऑपरेटर कम्युनिकेशनसाठी 35 पदं आहेत, फॅब्रिकेशनमध्ये तुम्ही तर पाहू शकता 30 पदांची भरती आहे, त्याचबरोबर वेल्डरसाठी 24 पदं आहेत, मल्टीस्किल्ड वर्कर बॅकस्मिथसाठी 22 पदं आहेत, त्याचबरोबर मल्टीस्किल्ड वर्कर कुकसाठी इथे 82 पदांची भरती आहे। अशी एकूण 246 पदांची भरती इथं निघालेली आहे। तुम्ही इथं जरूर अप्लाय करू शकता। मित्रांनो, बाकीच्या गोष्टी पण तुम्ही इथं पाहू शकता, जसं की जनरल रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही इथं पाहू शकता ओनली मेल कॅन्डिडेट नीड टू अप्लाय, म्हणजे फक्त पुरुष लोकच इथं अप्लाय करू शकता, महिलांसाठी इथं भरती सध्याला तरी नाही आहे। त्याचबरोबर बाकीची गोष्ट तुम्ही पहा, सेंट्रल फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होईल, तुमची प्रॅक्टिकल टेस्ट होईल आणि त्याच्यामध्ये कुठे होणार आहे रिटर्न टेस्टसुद्धा होईल। तर हे सगळ्या टेस्ट ज्या आहे ते तुम्ही इथं पाहू शकता। अँड पत्ता दिलेला आहे CREF सेंटर दिग्गी कॅम्प आळंदी पुणे, इथे सगळ्या या टेस्ट होणार आहेत, म्हणजे सगळ्या जे तुमच्या जे टेस्ट होतील लेखी परीक्षा प्रॅक्टिकल टेस्ट वगैरे सगळ्या, तर या सगळ्या तुमच्या पुण्यामध्येच होणार आहेत, पुण्याच्या बाहेर नाही आहे, तर तुम्हाला पुण्यामध्येच यावं लागेल। जर तुम्ही पुण्याच्यापासून दूर असाल तरी तुम्हाला पुण्यातून या सगळ्या टेस्ट द्याव्या लागतील। तर या सगळ्या भरती जी आहे ती पुण्यामध्ये होणार आहे। त्याचबरोबर बाकीच्या गोष्टी पाहूया, जसं की तुम्ही इथं पाहू शकता वयाच्या अटीविषयी वगैरे दिलेलं असेलच, ते पहा वयाच्या अटीविषयी दिलेलं आहे। तर तुम्ही इथं पहा ड्राफ्ट्समन या पदासाठी 18-27 वर्ष वयाची अट दिलेली आहे, म्हणजे कमीत कमी 18 वर्ष पूर्ण पाहिजेत, जास्तीत जास्त 27 वर्षापेक्षा जास्त वय नसावं। परंतु जर तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट असाल तर 40 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही SC ST कॅन्डिडेट असाल तर 45 वर्षापर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकता। सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशनसाठी तुम्ही पाहू शकता 18-27 वर्ष वय दिलेलं आहे, म्हणजे कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 27 वर्षापर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकता। त्याचबरोबर सुपरवायझर स्टोअरसाठी सुद्धा 18-27 आहे, सुपरवायझर चिपरसाठी 18-27 वयाची अट आहे, हिंदी टायपिस्टसाठी सुद्धा 18-27 दिलेली आहे, ऑपरेटर कम्युनिकेशनला 18-27 आहे, म्हणजे सर्वांसाठी 18-27 वयाची अट दिलेली आहे। परंतु काय असे जे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, जसं की मल्टीस्किल्ड वर्कर ब्लॅकस्मिथ याच्यासाठी 18-25 वय दिलेलं आहे, म्हणजे जास्तीत जास्त 25 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता। पुढे मल्टीस्किल्ड वर्कर कुकसाठी सुद्धा 18-25 आहे, म्हणजे तुमचं वय जे आहे ते 25 वर्षापेक्षा जास्त नसावं। परंतु तुम्ही तर पाहू शकता जर तुम्ही SC ST कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला 5 वर्षाची सूट पाहायला मिळते आणि जर तुम्ही OBC असाल तर तुम्हाला 3 वर्षाची सूट इथं पाहायला मिळते। तर अशा पद्धतीने तुम्ही इथं चेक करू शकता तुमच्या कॅटेगरी वाईज आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे अप्लाय करू शकता। मित्रांनो, चांगली संधी आहे, तुम्ही इथं जरूर अप्लाय करू शकता। त्याचबरोबर बाकीच्या गोष्टीसुद्धा इथं दिलेल्या आहेत। फीज किती लागणार आहे तर तुम्ही इथं पाहू शकता, फीज म्हणजे जनरल कॅन्डिडेट आणि EWS साठी 50 रुपये फीज आहे, त्याचबरोबर OBC साठी सुद्धा 50 रुपये फी आहे, बाकी SC ST कॅन्डिडेटला कोणतीही फी नाही आहे। त्याचबरोबर पर्सन ऑफ डिसॅबिलिटी म्हणजे PWD साठीसुद्धा कोणतीही इथं फी लागणार नाही आहे। तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे तर तुम्ही इथं पाहू शकता, ॲप्लिकेशन विल बी फिल्ड इन इंग्लिश, हिंदी किंवा इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये तुम्ही इथं फी भरून ॲप्लिकेशन करू शकता। त्याचबरोबर एकाच ॲप्लिकेशनमध्ये म्हणजेच वेगवेगळ्या पोस्टसाठी तुम्ही इथे अप्लाय नाही करायचं, कोणत्या तरी एकाच पोस्टसाठी तुम्हाला ते अप्लाय करायचं आहे। वेगवेगळ्या पोस्टसाठी तुम्ही केलं तर तुमचं ते ॲप्लिकेशन जे आहे ते कॅन्सल केलं जाऊ शकतं। अशा पद्धतीने इथं दिलेल्या गोष्टी आहेत, तुम्ही एक पूर्ण गोष्टी वाचून घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही इथं अप्लाय करा। तर आय होप गोष्ट मित्रांनो सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्याच असतील। जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रांशी शेअर करा आणि जर तुम्हाला खरोखर वाटत असेल की सरकारी नोकरी मिळा तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो माझ्या चॅनलचे असे व्हिडिओ असतात जे गव्हर्नमेंट जॉबविषयी असतात, सरकारी नोकरीविषयी असतात। तर मित्रांनो माझ्या चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाल कलरचं बटन मिळेल सबस्क्राईब लिहिलेलं, ते दाबून सबस्क्राईब करा। त्याचबरोबर बेल आयकॉन येईल, घंटा येईल, त्याला दाबून तुम्ही ऑलवरती सेट करा, जेणेकरून जसा मी नवीन व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटू जाईल। तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन नोकरीसह, तोपर्यंत धन्यवाद।